फ्रेंड्स वेलकम। आई एम अश्रिफ हांडे एंड टुडे वी गोइंग टू कंटिन्यू आवर यूनिट हाउस टू डिजाइन। इन दैट टुडे वी सी द प्रॉब्लम्स रिलेटेड टू हाउस टू। इन लास्ट लेक्चर वी सी द व्हाट इज द एफिशिएंसी ऑफ हाउस टू, व्हाट इज द टॉर्क रिक्वायर्ड टू ओवरकम द फ्रिक्शन और what is the torque required to raise or lower the load. Regarding these problems, we are going to see how to implement the previous concept of power flow equations in the actual problem. Okay, let's start to see the problem. The problem is given a vertical screw with single star square threads of 55 mm main diameter. मित्रांनो प्रॉब्लेम ज्यावेळी तुम्ही वाचत असताय त्यावेळी त्या प्रॉब्लेमचा अर्थ समजायला पाहिजे। अर्थ समजून त्यामध्ये जो डाटा दिलेला आहे तो गिवन डाटा पहिल्यांदा नोट डाऊन तुम्ही करून घेतलं पाहिजे। बरोबर, काय दिलेलं आहे बघा पहिल्यांदा, हे वर्टिकल स्क्रू विथ सिंगल स्टार स्क्वेअर थ्रेड्स ऑफ 50 mm मेन डायमीटर, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला स्मॉल डी दिलेला आहे तो गिवन डाटा म्हणजे तुम्ही लिहायला पाहिजे। अँड 12.5 mm पिच, जे स्मॉल पिच दिलेला आहे 12.5 mm, इज रेज्ड अगेन्स्ट लोड ऑफ 10 kN। डब्ल्यू दिलेला आहे 10 kN, जो आपला स्क्रू आहे वर्टिकल स्क्रू 10 kN एवढा लोड रेज करणार आहे। ही व्हॅल्यू किलोमीटर मध्ये दिली आहे, आपल्याला ही कन्वर्ट करावी लागेल न्यूटन मध्ये। ओके, इफ अ हँड व्हील द बॉस ऑफ व्हिच इज थ्रेडेड टू ऍक्ट एज अ नट, आणि त्या स्क्रूच्या भोवती जो बॉल असेल तो नट म्हणूनच ऍक्ट होणार आहे। द ऍक्सियल लोड इज टेकन अप बाय अ थ्रस्ट कॉलर व्हिच सपोर्ट द व्हील बॉस अँड हॅज अ मीन डायमीटर ऑफ 60 mm, आणि जो बॉस आहे त्याचा मीन डायमीटर असणार आहे 60 mm, म्हणजे कॅपिटल डी दिलेला आहे आपल्याला 60 mm। द कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन इज 0.15, म्हणजे म्यू दिलेला आहे। म्यू म्हणजे काय असते, टॅन फाय असते, तो आपण घेऊन डाटा मध्ये घेऊन घेतला, त्याला 0.15 दिलेला आहे द स्क्रू अँड 0.18 फॉर द कॉलर। हा म्यू जो आहे हा स्क्रू साठी वेगळा दिलेला आहे असतं ना, आणि कॉलर साठी वेगळा दिलेला आहे। जो कॉलर साठी आहे त्याला आपण म्हणणार आहे म्यू वन, जो स्क्रू साठी तो असेल न्यू। इफ टँजेन्शियल फोर्स अप्लाइड बाय ईच हँड टू द व्हील इज 100 न्यूटन, म्हणजे एका हाताने 100 न्यूटन अशा दोन्ही हाताने आपण लावणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी पैस आपण कन्सिडर करणार आहे। फाइंड सुटेबल डायमीटर ऑफ द हँडव्हील, हँडव्हीलचा डायमीटर किती असायला पाहिजे हा ठिकाणी क्वेश्चन आहे। जेवण डाटा पहिल्यांदा लिहून घेतला ऍज इट इज, जेवण डाटा एकदा जर लिहून घेतला आपण त्याच्यावरून आपण प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह करू शकतो। पहिल्यांदा काय कॅल्क्युलेट करायचं हे लक्षात द्यायला पाहिजे मित्रांनो, वी नो दॅट टॅन अल्फा हेलिक्स अँगल पहिल्यांदा आपला कॅल्क्युलेट करावा लागणार आहे, जो पुढे आपल्याला लागणार आहे। टॅन अल्फा इज इक्वल्स टू पिच डिवाइड बाय सरकमफरन्स पाय डी, पुट द व्हॅल्यू पिच इज गिवन इन टू द प्रॉब्लेम, पाय इन टू डी, स्मॉल डी इज टू गिवन। फ्रॉम दिस वी विल कॅल्क्युलेट द टॅन अल्फा, फ्रॉम दिस वी कॅन कॅल्क्युलेट अल्फा इज इक्वल टू टॅन इनवर्स दिस व्हॅल्यू, and alpha is 4.5498 degree. Next, also we know that coefficient of friction mu is equal to tan phi is equal to 0.15. From this we will calculate phi is equal to tan inverse 0.15 and phi is comes 8.53076 degree. After that, the tangential force required at the circumference of the screw, स्क्रूच्या सरकमफरन्सला टँजेन्शियल फोर्स जो लावणार आहे तो फोर्स म्हणजे एफर्ट असेल, तो पी इज इक्वल टू डब्ल्यू टॅन अल्फा प्लस फाय, त्याच्यामध्ये अल्फा पण कॅल्क्युलेट केलेला आहे, फाय कॅल्क्युलेट केलेला आहे। ओके, डब्ल्यू आपल्याला प्रॉब्लेममध्ये ॲज अ क्वेश्चन मध्ये गिवन म्हणून दिलेला आहे, तो व्हॅल्यू पुट करून आपण जो फोर्स रिक्वायर्ड असणार आहे तो फोर्स कॅल्क्युलेट करणार आहे, तो आपल्याला किती मिळणार आहे 2323.496 न्यूटन। आफ्टर दॅट वी ऑल्सो नो दॅट द टोटल टॉर्क रिक्वायर्ड टू टर्न द हँडव्हील, हँडव्हीलला टर्न करायला टोटल टॉर्क आता किती लागणार आहे
टोटल टॉर्क में जैसे कैपिटल टी, कैपिटल टी इज इक्वल टू टी वन प्लस टी टू, ओके, देन कैपिटल टी इज इक्वल टू टी वन इज द पी इंटू डी बाय टू एंड टी टू इज द म्यू वन डब्ल्यू आर. हे फॉर्म्युले आपण लास्ट डिस्कशन मध्ये बघितलेले आहेत. पुट द व्हॅल्यूज पी, वी कॅल्क्युलेट हियर, पुट द व्हॅल्यू ऑफ पी, डी इज गिवन इन टू द क्वेश्चन, म्यू वन इज गिवन इन टू द क्वेश्चन, डब्ल्यू इज गिवन question and r is comes from the diameter of handwheel which is given 60, means r is the 30. Put the values and get the torque required to turn the handwheel is 112.0874 into 10^3 newton mm. This is the torque required to turn the handwheel. Next, let d1 is the diameter of the handwheel. आता आपल्या हँडवीलचा डायमीटर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विचारलेला आहे. वी नो दॅट द टॉर्क अप्लाइड टू द हँडवील, हँडवीलवरती टॉर्क अप्लाइड होणार आहे तो काय होणार आहे, टॉर्क इज इक्वल टू टू पी वन इन टू डी वन बाय टू. आता या ठिकाणी एफर्ट जो घेतलेला आहे हा टू पी वन का घेतलेला आहे, एफर्ट इज टेकन ॲज ट्वाईस ॲज इट इज अप्लाइड बाय ईच हँड ऑफ द व्हील, दोन्ही हाताने आपण अप्लाय करणार आहे, म्हणून ट्वाईस घेतलेला आहे. किती झाला तो कॅपिटल टी इज इक्वल टू टू इंटू हंड्रेड इंटू डी वन बाय टू. From this equation, put the values of t, which is comes in our last slide here. This is the t torque required to turn the handwheel. Put this value here and get the d1. D1 is only unknown, and d1 is comes 1122 mm, means 1.122 meter. This is the answer of this question. Diameter of the handwheel. Let's see one another problem. An electric motor driven power screw moves a nut in a horizontal plane against a force of 75 kN. W is given 75 kN converted into Newton at a speed of 300 mm per minute. This is the velocity is given, P is equal to 300 mm per minute. The screw has a single square thread of 6 mm pitch. Pitch is given is 6 mm on a major diameter of 40 mm. The major diameter jo hai, the outside diameter kiti asnar hai 40 mm, jala apan DO mhanar hai. The coefficient of friction at screw threads is 0.1, means mu is given, mu means tan phi, which is 0.1. Estimate power of the मोटर, मोटरची पॉवर आपल्याला कॅल्क्युलेट करायची. स्टेट वेदर द स्क्रू इज सेल्फ लॉकिंग ऑर ओव्हरलॉडिंग. या ठिकाणी आपल्याला स्क्रू ची प्रॉपर्टी कुठली आहे, स्क्रू सेल्फ लॉकिंग आहे का ओव्हरलॉडिंग आहे, ते आपण बघणार आहे. प्रिव्हियस डिस्कशन मध्ये, लास्ट लेक्चर मध्ये आपण बघितले आहे सेल्फ लॉकिंग ओव्हरलॉडिंग म्हणजे काय. जो फाय आणि अल्फा अँगल आहे याच्यावर आपण कॅल्क्युलेट करत असतो, किंवा जी इफिशियंसी असणार आहे ती इफिशियन्सी 50% पेक्षा कमी आहे का जास्त आहे याच्यावर आपण आयडेंटिफाय करत असतो स्क्रू सेल्फ लॉकिंग आहे का ओव्हरऑलिंग आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला स्क्रू सेल्फ लॉकिंग किंवा ओव्हरऑलिंग हे जर चेक करायचं असेल तर आपल्याला याची इफिशियन्सी कॅल्क्युलेट करावी लागणार आहे. तर बघूया कशा पद्धतीने प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. वी नो दॅट द मेन डायमीटर ऑफ द स्क्रू स्मॉल डी इज इक्वल टू डी ओ मायनस पी बाय टू. हा फॉर्म्युला आपण बघितलेला आहे. पहिले पुट करा, आपल्याला मेन डायमीटर मिळणार आहे 37 mm. आफ्टर दॅट and tan alpha is equal to pitch upon circumference, put the values which is given in question and get alpha helix angle 2.9548 degree. After that we know that phi is equal to tan inverse 0.1 and phi is comes 5.71059 degree. Torque required to overcome the thread friction. How much torque required? Capital T equals to P into D by 2. T is the effort required or force required, which is W tan alpha plus phi into D by 2. P chai wajah apun kai put ke na? W tan into bracket alpha plus phi into D by 2 as it is. Value put ke na? Value put ke na? Apla na ala. Torque required. Torque it as na hai? 211.459 newton. मीटर न्यूटन एम एम मध्ये जरा कन्वर्ट केला आपण न्यूटन मीटर मध्ये. दिस टॉर्क इज यूज्ड इन अवर नेक्स्ट
next problem, sorry, next point. Since the screw moves in a nut at a speed of 300 mm per minute, या ठिकाणी आपल्याला काय दिलाय, व्हेलॉसिटी दिलेला आहे. त्या व्हेलॉसिटीला आपल्याला आरपीएम मध्ये पहिल्यांदा काउंट करून घ्यावं लागेल. अँड द पिच ऑफ द स्क्रू इज 6 mm. देअरफोर स्पीड ऑफ द स्क्रू इन रिव्हॉल्यूशन पर मिनिट इज कॅपिटल एन इज इक्वल्स टू स्पीड इन mm पर मिनिट व्हेलॉसिटी डिवाइड बाय लीड ऑफ द स्क्रू. लीड ऑफ द स्क्रू मीन्स व्हाट? पिच ऑफ स्क्रू फॉर सिंगल स्टार्ट थ्रेड. सिंगल स्टार्ट थ्रेड साठी किती असणार आहे? 1 असणार आहे. पिच एज इट इज असणार आहे. 300 डिवाइड बाय 6 एंड इट कम्स 50 आरपीएम. हे मिळालं आपल्याला रिव्हॉल्यूशन पर मिनिट मध्ये. वी नो दॅट पॉवर इक्वेशन 2.80/60. पुट द व्हॅल्यूज टॉर्क 211.459 व्हिच इज कम्स इन अवर लास्ट स्लाइड एंड द स्पीड इन आरपीएम इज द 50 एंड वी विल गेट द पॉवर पी 1.107 kilowatt. Next, the efficiency of this screw, efficiency formula is tan alpha divided by tan alpha plus phi. Put the values of alpha and phi and get efficiency is equal to 33.86%. Efficiency comes in point, multiply by 100, we will get in percentage. This efficiency is less than the 50%. So as efficiency less than 50%, hence the screw is self-locking. जर हा स्क्रू जर 50% पेक्षा जास्त इफिशियन्सीचा आला असता तर नक्कीच हा ओव्हरऑलिंग असला असता, बरोबर. त्यामुळे हा जर 50% पेक्षा आत आला असेल तर हा सेल्फ लॉकिंग असणार आहे. म्हणजे या प्रॉब्लेम मध्ये जो आपण पॉवर स्क्रू वापरलेला आहे हा सेल्फ लॉकिंग प्रॉपर्टीचा पॉवर स्क्रू आहे. चल, म्हणजे जोपर्यंत आपण याला टॉर्क देणार नाही आहे तोपर्यंत याच्यावरचा लोड लोअर होणार नाही, खाली येणार नाही. याला म्हणतो आपण सेल्फ लॉकिंग प्रॉपर्टी, की त्याच्या इफिशियन्सीवर आपण ठरवत असतो. ओके फ्रेंड्स, थँक्यू.